This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. Good luck, mates. Good luck. नाही बा माय कोंबड्या धरण ते अजूक नाही थोडं थांबून सोडू द्या आता. अरे अपडेट बी घाणी रे सही मागच्या अपडेट मध्ये म्हटले यार इव्हेंट मध्ये या. कोण रे अपडेट सांग तुम्ही. अरे अपडेट चांगलं नाही. अरे इव्हेंट चाललेला आम्ही पण नाही रे इथलं हे निवास कर सही इव्हेंट चाललेला आम्ही रे कोणी बी उतरा. ए हो. अरे हे कोचिंग केलं अरे ड्रायव्हरला काही सांगा भलतं लांब घेऊन राहील ते. कर कोचिंग किती इव्हेंट आहे का नाही कोचिंग हा? नाही एवढं दोनच हा, ठिकाणी हा. आहे. एक कोचिंग event नाही आहे ना रे वाटतं. event. आहे नाही कोचिंग पण नाही. अरे मी डायरेक्ट मरून जात. दादू मग काय आता तिकडं गाडी घेऊन जाऊ, गाडी घेऊन जाऊ इव्हेंटला. नाही रे इव्हेंटला गाडी घेऊन जाऊ ना. नाही रे काय रिकॉलचा फायदा घ्यायचा एक रिकॉल.